नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हेमाज किचनमध्ये। आज आपण बनवणार आहोत कढीपत्त्याची चटणी। त्यासाठी लागणारं साहित्य इथे सगळं मी घेतलं आहे। 1-2 टेबलस्पून हरभऱ्याची डाळ, 1 मोठा कप कढीपत्ता जो की मी धुवून स्वच्छ सुकवून घेतला आहे, 1 छोटा आल्याचा तुकडा, 1 लसणाची पाकळी, 2 लाल मिरची, चवीसाठी थोडंसं मीठ, 1 मोठा चमचा लिंबाचा रस, 1 छोटा चमचा तेल ऑलिव्ह ऑइल घेतला आहे मी, आणि इथे थोडेसे जिरे। लिंबाचा रस का घालायचा, कारण आपली चटणी ती भरपूर दिवस व्यवस्थित टिकेल लिंबाच्या रसनी, आणि तेलामुळे ती काळी पडणार नाही। चला तर आपण आता मग चटणी बनवायला सुरुवात करूया। इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आपण आता तेल टाकूया। तेल गरम झाले आहे, आता आपण यामध्ये कढीपत्ता टाकून 1-2 ते 3 मिनिट परतून घेऊया। आपला कढीपत्ता छान परतला गेला आहे, एकदम क्रिस्पी झाला आहे, तुम्हाला दिसत असेल। आता आपण हा कढीपत्ता ब्लेंडरच्या जारमध्ये टाकून घेऊया। याच कढईमध्ये आता आपण हरभऱ्याची डाळ थोडीशी भाजून घेऊया। तुम्ही या ठिकाणी डाळवही वापरू शकता, किंवा अर्ध्या प्रमाणात डाळवं आणि अर्ध्या प्रमाणात शेंगदाणे कच्चे असेही वापरू शकता। पण माझ्याकडे हरभऱ्याची डाळच मी वापरते, कारण त्याचं टेक्स्चर खूप छान येतं आणि चटणी व्यवस्थित छान लागते। आता आपली हरभऱ्याची डाळ छान परतली गेली आहे, कलरही छान गोल्डन ब्राऊन झाला आहे। आता आपण याला आपल्या ब्लेंडरच्या जारमध्ये टाकून घेऊया। आता आपण यामध्ये जिरे टाकून परतून घेऊया। आता आपण यामध्ये बाकीचे सगळं टाकून घेऊया, मिरची, लसूण, अद्रक, लिंबाचा रस आणि चवीप्रमाणे मीठ। हे सर्व एकत्र करून आपण आता मिक्सरवरती फिरवून घेऊया। मला ही कढीपत्त्याची चटणी ओली करायची आहे, त्यामुळे यामध्ये मी 2 मोठे चमचे पाणी टाकणार आहे। तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार पाणी टाकू शकता।
आता आपण कढीपत्त्याची चटणी अजून एका प्रकारे करून बघूया। ही एक महाराष्ट्र स्पेशल चटणी आहे। इथे मी घेतलं आहे सुकं खोबरं, तीळ, कच्चे शेंगदाणे, जिरे, मीठ, थोडंसं तेल, लाल मिरची पावडर, लसणाच्या पाकळ्या आणि 1 मोठा कप कढीपत्ता धुवून सुकवून घेतला आहे। आता आपण कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेऊया। त्याच कढईमध्ये आपण थोडेसे तीळ भाजून घेऊया। आता आपण सुके खोबरं थोडंसं भाजून घेऊया। आता आपण तेल टाकून आपला कढीपत्ता भाजून घेऊया। आता आपण यामध्ये जिरे टाकून थोडेसे भाजून घेऊया। यात आपण आता बाकीचं साहित्य टाकून घेऊया। लसूण 4 पाकळ्या सोलून घेतला आहे मी, लाल मिरची पावडर प्रमाणानुसार, तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर थोडंसं तुम्ही जास्त टाकू शकता, मीठ चवीनुसार। हे सगळं एकत्र करू आपण आणि मिक्सरवरती फिरवून घेऊ।